छान वाटलं. मला असं वाटतं पुढच्या वर्कशॉपला पण यावं. स्वामिनीने अगदी फ्रेंडली आणि इतकं सुंदर शिकवलंय. स्वामिनीच्या शिकवण्यामुळे पेंटिंग उत्तम झालं आणि वारंवार पेंटिंगला यायला आवडेल. मला मॅमचं पेंटिंग खूप आवडलं आणि त्यांच्यापेक्षा चांगलं टीचर कोणीच नसतील. पेंटिंग करायला आणि मला पेंटिंग करायला पण खूप आवडतं. मला खूप आवडलं इथे यायला. मी पहिल्यांदाच केलंय हे, पण खूप सुंदर झालेलं आहे कारण आमचे शिक्षक आज आम्हाला खूप छान मिळाले, खूप छान शिकवलं.